तुमगेल पूरा लोकाल स्वागत असतं. सो आज ही दामोदर आरती होस्ट केलेले आणि दामोदर आरती चंद कोण सांगितले प्रार्थना क मस्त मस्त धन्यवाद आणि राजेश्वरी राव माताजी का मस्त धन्यवाद होस्ट केलेला का. हरे कृष्णा. सो आज ही आम्ही आईचे 10 ऑफेन्सेस टू होली नेम या सिरीज कंटिन्यू करचे का मुखार. सो आज ते लाईक लास्ट सेशन ते आम्ही 8 ऑफेन्सेस ऐकून आयल्याची आणि अर्थ कोण घेतील असं. तांतू फर्स्ट ऑफेन्स वैष्णव निंदा, सेकंड कृष्ण आणि डेमिगॉड्स म्हळ्यार देवी देवता तांकां एकच स्तरार दवरचे जेव्हा एक समान म्हूण तांकां लेखचे. सो त्या आणि एक अपराध म्हूण. थर्ड अपराध कसं म्हळ्यार गुरु आणि स्पिरिच्युअल मास्टर्स तांणी तांकां डिसओबे करचे. फोर्थ शास्त्र आणि वेद तांगेले निंद करचे. तांतू आशिल्ले स्क्रिप्चर्स तांतू शिकील आमी तांतू बरयलेले ताजे विशयी रॉंग उलोवचे. फिफ्थ हरिनाम हे इमॅजिनरी म्हूण अशी लेखून घेवचे. सिक्स्थ संच अपराध म्हळ्यार देवाल नावा बगे इंटरप्रेट करचे, विंगड विंगड विषय सांगचे. सेवेंथ आमी देवाले हरे कृष्ण महामंत्र सांगले कुडले जेव्हा आम्ही 16 राउंड्स करतात ती, जेव्हा 32 राउंड्स करतात ती. सो त्या केले मागीर आम्ही कसने सिन्न कसने अपराध केल्यार जात म्हळ्यार हे आम्ही लेखचे. सो त्या आम्ही कसे की पुण्य करता असत ती. सो आम्ही कसने विंगड कसने रॉंग केल्यार तांतू ते आमगेले नलिफाय जात म्हूण त्या लेखचे. मागीर एथ आम्ही देवाल नाव सांगून लाईक देवाल नाव सांगचे हे एक होली रिच्युअल जो एक ऑस्पिशियस रिच्युअल आणि तांतू आमकां फ्रुट्स लाईक आम्ही तांते एक फ्रुटेड एक ऍक्टिव्हिटी म्हणून त्यावे लेक्चर. सो आता ते आम्ही हे 8 नाम अपराधा विषयी ऐकून आयले ती ताजे विषयी आम्ही अंडरस्टँड केलेलं असं आम्ही विंगड विंगड प्रभुजी आणि माताजी मुखांतर. सो आज ही आम्ही 9th अपराध नाम अपराध कसले म्हणून हे अर्थ करचे का आम्ही वट्टू जावन आयल्याची. सो हे विषयी उलोवचे आमगेल वट्टू आजी हिस ग्रेस रत्नभूषण गोविंददास प्रभुजी असची. त्यांनी हिस होलीनेस जयपताका स्वामी महाराज तांगेल शिष्य. तांगेल अम्माल नाव सुमंगल कामत आणि तांकां 3 भावंड असची. एक अण्णा, एक बहिणी आणि एक तम्मा. अण्णा आणि बहिणी तांगेले गव्हर्नमेंट स्कूलांतू टीचर्स आणि तम्मा तांगेले क्लिनिक चलयता असची. तांगेल फॅमिली काशीमठ संस्थानाच फॉलोवर्स. तशीची त्यांनी तुम्ही पळोवन आयल्याची की मस्त प्रभुजीनं आता ते मस्त सेशन्स काढला आणि भारी चंद रीतीन आमकां प्रति विषयी आमकां अंडरस्टँड कोण दिले त्यांनी आमकां भक्ती मार्गारी वचचेका त्यांनी प्रोत्साहन केला. तशी आज ही आम्ही तांकां स्वागत करून तांगेले मुखरविंदा दाखवून 9th ऑफेन्स कसं म्हणून अर्थ कोण गेल्या. हरे कृष्णा प्रभुजी, स्वागत असतं तुमका. हरे कृष्णा शिल्पा माताजी, बहुत बहुत धन्यवाद. हरे कृष्ण. साउंड क्लियर ना है माताजी? वे क्लियर है. हरे कृष्णा. तो आज उपस्थित जाणशिले सगळे भक्तांक हार्दिक स्वागत. तो आजचे सेशन एक वैष्णव भजन को नमका शुरुआत करूया. आजचे offense against the holy name 9th to instruct a faithless person about the holy name या glories of the holy name. तो उसका संबंध जाने से एक वैष्णव सॉन्ग था भक्ति विनोद ठाकुरान रचित चलेन. नाधिया गोद्रु में नित्यानंद महाजन पातिया छे नाम हट जीवेर कारण. नाधिया गोद्रु में नित्यानंद महाजन पतिया छे नाम हट जीवेर कारण. श्रद्धावान जन है श्रद्धावान जन, श्रद्धावान जन है श्रद्धावान जन. नाधिया गोद्रु में नित्यानंद महाजन पतिया चे नाम हट जीवेर कारण.
प्रभुराज्ञाई भाई मागिए भिक्षा, प्रभुराज्ञाई भाई मागिए भिक्षा। बोलो कृष्ण भजो कृष्ण करो कृष्ण शिक्षा, बोलो कृष्ण भजो कृष्ण करो कृष्ण शिक्षा। नाधिया नाधिया गोत्रु में नित्यानंद महाजन, पतियाचे नाम हट जीवेर कर। अपराध शून्य होय लोह कृष्ण नाम, अपराध शून्य होय लोह कृष्ण नाम। कृष्ण माता कृष्ण पिता कृष्ण धन प्राण, कृष्ण माता कृष्ण पिता कृष्ण धन प्राण। नाधिया नाधिया गोत्रु में नित्यानंद महाजन, पतियाचे नाम हट जीवेर कारण। कृष्णेर संसार करो छाड़ी अनाचार, कृष्णेर संसार करो छाड़ी अनाचार। दिवे दोया कृष्ण नाम सर्वधर्म सार, जीवे दोया कृष्ण नाम सर्वधर्म सार। नाधिया नाधिया गोत्रु में नित्यानंद महाजन, पतियाचे नाम हट जीवेर कारण। श्रद्धावान जन है श्रद्धावान जन, श्रद्धावान जन है श्रद्धावान जन। नाधिया गोत्रु में नित्यानंद महाजन, पतियाचे नाम हट जीवेर कारण, पतियाचे नाम हट जीवेर कारण। हरे कृष्णा। Translation again, just take the translation. In the land of Nadhya, on the island of Godruma, the magnanimous Lord Nityananda has opened up the marketplace of the holy name, meant for the deliverance of all fallen souls. O people of faith, O people of faith, by the order of Lord Gauranga, O brothers, I beg these three requests of you. Chant Krishna, worship Krishna, and teach others about Krishna. आम्ही दुबारा दवरायत ते महंगलारी आयचे आमगेल सेशन आते बहुत important. O people of faith, O people of faith, by the order of Lord Gauranga, O brothers, I beg these three requests of you. Chant Krishna, worship Krishna, and teach others about Krishna. Being careful to remain free of offenses, just take the holy name of Lord Krishna. Krishna is your mother, Krishna is your father, Krishna is the treasure of your life. Giving up all sinful activities, carry on your worldly duties only in relation to Lord Krishna. The showing of compassion to other souls by loudly chanting the holy name of Krishna is the essence of all forms of religion. The showing of compassion to other souls by loudly chanting the holy name of Krishna is the essence of all forms of religion. Hare Krishna, tanto hang taya se faith, श्रद्धा, तमगलते faith, उतिन सबार holy name, नाला हरे कृष्ण महामंत्र प्रति यस, तुतलेंजी आमका भक्ति कशी की लिफ्टार आम्ही वत्ताय तशीच आमका स्पीड आरी आमका भक्ती तो प्रोग्रेस असं. तशी लास्ट सांगताय से कंपॅशन परोपकार एक वैष्णवाल धर्म होता परोपकार. तशी जी चैतन्य महाप्रभु सांगत असं सांगेले शिक्षेंतु एक मेन एक येंत भारत भूमि ते हैला मनुष्य जन्म यार जन्म सार्थक करी कर पर उपकार. तलते आजचे सेशन आणतो आमका चोव्या कशी ये जे हेडिंग कशी ता आमची 9th ऑफेन्स मंगलारी
to instruct a faithless person about the glories of holy name. तवली आमगेले श्रीला प्रभुपादान आमका चार मेन इम्पॉर्टंट जामनिसिने का भक्ति तो कशी आमका प्रोग्रेस जाव्यात तजबेग एक चार शिक्षा मेन जाम दिलेलं सर. Books are the basis, utility is the principle, तशीच preaching is the force and purity is the strength. तर preaching is the force. तर ते preaching कोर का तरी मतलब अंतु 10 नाम अपराधांतु एकता आम्ही faithless जामने से लेकर पर्सन आकर टीचिंग धुरचे कैरी होली नेमची संगुण जम तल कशी आम्ही प्रचार करचे तळ आमका चोव्यान कशी आमगेले आचार्य आमका कशी शिक्षा प्रदान करता मिळेले आयच्या सेशनांत आमका दिक्या मुखार आमका पळोव्या कशी आमका आचार्य आमका चा निर्देश दिताय नाला आमगेले आचार्य उत्तिल कंपैशन की एक एक जीवा प्रति म्हणून आमका एक मुखार वचाय. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपकदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्रीगुरु श्रीयुतपदकमलं श्रीगुरुं वैष्णवांश्च. त्रिरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्री राधा कृष्ण पादान सहगण ललिता श्री विशाखान्वितांश्च. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगल्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. सप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. पंचाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्यः एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. नमो विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन्निति नामिने. नमस्ते सारस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे. तो हरे कृष्णा. तो सभी वरिष्ठ भक्ताली मैं प्रार्थना करता है तुम्ही तुम्ही सकते कृपा दाखवून का महिलारी आम्ही ये कृष्णाले नाला भक्तालपासून त्यांनी दिंगलेल ते वाणीपासून आम्ही गुणगान करचे तर तुमगेल सकताले अनुग्रह असला मात्र आमका ते चर्चा करू का पुस्तले विनीत जान तुमगेले याचन करता तुम्ही आशीर्वाद तितल मिळेल तर विश्वासाने ह्याच्या सेशन आमका सुरुवात करूया. तर आम्ही वेदांतलारी एक मेन जानेशन एक पॉइंट असं इतम सांगल्यारी आमका वेद अध्ययन कोर का तरी मसल्यारी मिनिमम क्वालिफिकेशन जामका नॉर्मली सांगोची सांगल्यारी ब्राह्मणिकल क्वालिफिकेशन जामका ते ब्राह्मणिकल क्वालिफिकेशन असदरा मात्र आमका वेद अध्ययन करूचेने राइट अस तळी नॉर्मली सांगता येसे शूद्र जामनेशिल व्यक्ती नाले तंका वेदाध्ययन करूचेने राइट नाम. कृष्ण भगवद्गीता अंतु 9th चैप्टर अंतु संगत अस शूद्र नाल्यारी स्त्री सक्टांगे भक्ति सुलभ जान कोर्यातम तवलता एक कॉन्ट्राडिक्टरी जल नाम है. तशी जी कृष्ण 18th चैप्टर अंतु सर्वधर्मान परित्यज्य मामेकं शरणं व्रज तेंजा आमनु लास्ट 67 and 68 श्लोकांतु कृष्ण संगत अस इदं ते ना तपस्या नमस्काय ना भक्ताय कदाचन न चाश्रुषवे वाच्यं न च मां यो अभ्यसूयति. यह गुह्य ज्ञान उनको कभी भी न बताया जाए जो न तो संयमी है न एकनिष्ठ न भक्ति में रत है न ही उसे जो मुझसे द्वेष करता है. तो आजचे हम गेले 9th ऑफेंस से जानु मैच पर चेक श्लोक था. नेक्स्ट श्लोक अंत कृष्ण इति संगत में लेकिन चुका यदम परमं गुह्यम मद्भक्ते शबिदास्यति भक्तिं मयि पराम कृत्वा मामे वैश्यस्य संशयः. जो व्यक्ति भक्तों को यह परम रहस्य बताता है वह शुद्ध भक्ति को प्राप्त करेगा और अंत में वह मेरे पास वापस आएगा. और लास्ट श्लोक कृष्ण संगता
इस संसार में उसकी अपेक्षा कोई अन्य सेवक न तो मुझे अति प्रिय है और न कभी होगा. तब कृष्णोचे भगवद्गीता संगत सर कृष्णाली द्वेष करचे नाला एन्वी जाम नसिले अभक्तांक ज्ञान प्रदान करून झम. तळामी आमगेल आचार्यगण अजजाम नसिले गुह्य ज्ञान आमका कशी दिताय म्हण सांगल्यारी आम्ही ज्ञान नामसल्यारी ये भक्ती दुसऱ्या दिनाय तरी मसल्यारी प्रचार कशी बतल मुखारी. तळाम गेल इस्कॉन म्हण सांगल्यारी त्याच्या मेन एक लक्ष्याची प्रचारता देवाल भक्ती नाला देवाले देवाल भक्तालपासून सट्टांगे दिनका म्हणल्यानंतर श्रीला प्रभुपादाले मिशन चैतन्य महाप्रभूनी मिशन तेंचता नेरत देखील चैतन्य महाप्रभू सांगत असतात आम्ही भारत भूमीत जन्म घेतल तरी मसल्यारी करी पर उपकार आम्ही पर उपकार इतकी दिमचे भौतिक जाम शिले ज्ञान वे भक्ती नाल्यारी कृष्णालपासून शिले ज्ञान. तर कृष्ण सांगत असं कृष्णालपासून ज्ञान म्हणाले भगवद्गीता डिटेल ज्ञान कधी तसं कृष्ण सांगून देत तसं तवळ्या मी डायरेक्ट दिव्यात वे तेंता आचार्यांक सांगून दिताई द्वेष करचे व्यक्ती आली नाल्यारी अभक्तांक ये ज्ञान डायरेक्ट दिमचानच बला कशी दिव्यात कृष्णाल नाम का सुलभ जान सकतांगे दिव्यात चैतन्य महाप्रभू सांगत असं कोणा कैलारी दिव्यात तेंतु कोणता कीर्तन काका उतने इम्पोर्टेंट संकीर्तन आंथोळ संकीर्तनाक इतने इम्पोर्टेंट तवळे संकीर्तना म्हंगल्यारी हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे ये कोणाकय खैन दिलारी बेसून गायन कोऱ्यात कीर्तन कोऱ्यात सट्टांगे ऐक्यात तवळे तसल नियम ना खामच्या वेळे जावयात आमका जपियात बाथरूम आंदाल्यारी आमका जपियात किचनात इथे वर्क करचे वेळेरी आमगेले कर्म करचे कार्य तवळी आमका जप कोऱ्यात तांका रिस्ट्रिक्शन काय ना तवळे ये कृष्णाल नाम म्हणून सांगल्यारी नामना मकारी बहुता निज सर्व शक्ति तत्रार्पिता नियमित स्मरणेन कालः. तो नाम कृष्णाल नावनिक कृष्णु जाऊन अंतरना ये अभिन्नता तवळी कृष्णाल सेम पोटेंसी कृष्णाल ते उत्तिल पोटेंसी असं की ते 100% नामांत असं तवळी आम्ही कृष्णाल नाम कोणाके ऐकूक असिले अज्ञान सुकृती तंक प्रदान करता तरी मसल्यारी ये जन्मा म्हणना नाल्या तंगेल यमच्या जन्मान जावो नाल्या तंगेल हजार जन्म जावने सिल एक जन्मांतल्यारी तंक ते एक अज्ञान सुकृती मिळतली तब ते अज्ञान सुकृतीन कशी पण त्यांनी देवाल कृष्णाल ते भक्तींत कशी पण कोण जुडतल कृष्णाल भक्तींत मिळल्यार मागीर आमका क्रमेण ये भगवद्गीता ज्ञान दिव्या तवळे शुर्वेक आम्ही ये भगवद्गीता ज्ञान एक अभक्ताक नाला अश्रद्धालु जावनशील व्यक्तीक दिताय तरी मसल्यारी एक अपराध जाता इति म्हण सांगल्यारी आमका आमगेले सहस्र जन्मा उपरांत आमके एक मनुष्य जीवन मिळल्या तवळे मनुष्य जीवन उतले एक स्थितीर एमचे बेग एक कृष्णान उत्तीन सबार कष्ट काढल्याने समळने आम्ही चिंतन करचे एक विषय तवळा मी आमगेले का उणत्वान करताना तक्का आत्ताशील एक स्थितीर थुगुन आम्ही नीचे घालवशील प्रयास करून तेंदुकुंता आचार्यगण सांगताय नाल्यारी असिन इन्स्ट्रक्शन देताय इति म्हण सांगल्यारी तुम्ही डायरेक्ट ज्ञान अश्रद्धालु नाल्यारी देवाल ईर्ष्या करचेशील व्यक्तीक आम्ही दिताय तरी मसल्यारी त्यांनी आत्ताशील ते स्थितीर थुगुन नीचे पडोसील चान्स चढ अस तवळे आम्ही तका एक कारण जाता तेंदुकुंता डायरेक्ट ये ज्ञान दिनच्या पैशके चांग चैतन्य महाप्रभू सांगता इति म्हणल्यारी कलिकाल म्हणून सांगल्यारी सर्व दोषेन कलेर दोषानि थे राजन अस्ति की हेको महान गुणान कीर्तनात एव कृष्णस्य मुक्त संगम परम रचे कलियुग म्हणल्यारी दोषान भोर नस तवळे दोष भोर नसेल कलियुगांतू देवालय त्यांची कीर्तनात एव कृष्णस्य संगवगण खंचलाय
नावने भागवता सांगता शुकदेव गोस्वामी परीक्षित महाराजा कृष्णा नाव तुम्ही जपताय तरी मसल्यारी नाल्या श्रवण करताय तरी मसल्यारी आमका एक श्रद्धा एमच्या आसिले चान्स असतात त्यावेळी सुरवेक ती श्रद्धा येयली तरी ते मसल्यारी मागीर आमका क्रमेण नॉलेज तुमच्या आशिल्ले प्रयास करूयात त्यावेळी ताका श्रद्धा आम्ही आदमाच हाडचे बेगीन प्रयास करता तातूंत आम्ही श्रीमद भागवतांत नाला मसल्यारी आमगेले वैष्णव आचार्याले तांगेले जीव चरित्र चोयताय तरी मसल्यारी कृष्णाल पशिके भारी प्रीति ना मसल्यारी सज्जे पशिके मर्सीफुल कृष्णाल भक्त जायतेक सांबेळ आमकां मेळटा सर वासुदेव विप्रा वासुदेवाल विप्राल एक सांबेळ आम्ही ते चांजान अध्ययन करते तरी मसल्यारी आमकां ताजे मनान येताले कृष्णाल भक्त उत्तील सभार कृपा आशिल्लो की म्हण तो तुमकां सगळ्यांक कळची कळत आतां कशी की जो चैतन्य महाप्रभू येवन तांकां आलिंगन करता तावळ सांगत आसा चैतन्य महाप्रभू लेगीत वासुदेव विप्रा ये प्लॅनेटांतूळ न्ही ये ब्रह्मांडाचे पुरा जीवाक मनुष्य जीवा मात्र न्ही सगळे जीवाक तुम्ही वापास गोलोक धाम तुम्ही घेवन वचाय तांणी इतुलकी पाप केलेले आसा ताजे उतुलकी पापाचे कर्म दोष हांव नरकां वचून भोगूंक हांव तयार तवळी चैतन्य महाप्रभू म्हटल्यार एक साधारण व्यक्ती न्ही साक्षात पूर्ण पुरुषोत्तम जे आमचे कृष्णूत तवळी कृष्णाक चैतन्य महाप्रभू कळता ये वासुदेव विप्राने मन कशी की यांनी हबाव आमकां फटोम चाजान सांगूच की नामसले तांगेल ते मनो स्थिती कशी काय म्हणून चाजान कळचें तवळे आयकून चैतन्य महाप्रभू भारी प्रितीन तांकां आशीर्वाद करतात तशी दुसरे एक सांबेळ आमकां श्री संप्रदायांतूं श्रीपाद रामानुजाचार्याले एक सांबेळ आमकां मेळटा श्रीपाद रामानुजाचार्य तांकां तांगेले गुरु तांकां हरिनाम दीक्षा दिता आसा ओम नमो भगवते वासुदेवाय तावळे तांणी हरिनाम दीक्षा दिवन तांकां सांगत आसा हे मंत्र तूं कोणाक सांगून दिवचा नज म्हूण कशें इतली करता म्हटल्यार श्रीपाद रामानुजाचार्य भायर येवन श्रीरंगम गोपुराचे उंचार वचून सगळ्यांक आपयता म्हाका अशी गुरून एक मंत्र दिलेलो आसा ते मंत्र तुम्ही एक फावटी जप करताय तरी म्हटल्यार बापाक तुम्ही वैकुंठांत वतली सगळें हें म्हूण सगळ्यांक सांगून दिता तावळे एक वगळ एक दुसरो एक शिष्य आयकून तांगेले गुरू लेगीत वचून सांगता अशी रामानुजाचार्यान केलें अशी तुम्ही तुम्ही तांकां निर्देशन दिलेलें न्हय तुम्ही भायर सांगून नजे म्हूण कशें तुमगेले शिष्यान अशी केलें म्हूण तावळे तांगेले गुरू येना पडेन श्रीपाद रामानुजाचार्य सांगता हांव इतेंय पाप भोगूंक तयार हैं दरारी हे सगळेच जीव वापास वैकुंठ धाम वताय तरी म्हटल्यार तांगेली इतकी पाप कर्म हांव भोगूंक तयार तशें ते आचार्यगण तशीच आमगेन सौभाग्यता श्रील प्रभुपादाल जीव चरित्र तशीच श्रील प्रभुपादाल ते जीव लीलामृत मी अध्ययन आमकां सगळेच जीव चरित्र चर्चा करूशील समय ना दरारी तांणी उत्तील प्रयास काण तांकां आगे एक निर्देशन मेळ्ळें तांगेले फर्स्ट दर्शनारीच तांगेले स्पिरिच्युअल मास्टर जावन आशिल्ले भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर महाराजान तांकां निर्देश दिलेले इतले म्हण सांगल्यार जीवाले आतां एमर्जन्सी जावन आशिल्लें कोरकाजेलें कर्म कार्य इतलें म्हटल्यार कृष्ण भक्ती ताजे प्रचार तवळे तूं चाय एज्युकेटेड स्कॉलर जावन आशिल्ले व्यक्ती यंग जावन आशिल्ले व्यक्ती तवळे हँडसम तवळे तूं पाश्चात्य देशां वचून तुका ताजे जावन आशिल्लें ज्ञान सगळें आसा तवळे चैतन्य महाप्रभू ते शिक्षा पाश्चात्य देशां वचून तूं प्रचार करता तवळे ते दुसकून तांगेले श्रील प्रभुपाद ताजे बेगीन प्रयत्न तांगेले हृदयांत तांणी स्वीकार केलेले ते तांगेले स्पिरिच्युअल मास्टर तांगेले ते वाणी तवळे तांचे दुस्तून तांणी प्रयत्न करून भारी कष्ट भोगून तांगेले जायते बिझनेस आशिल्ले फार्मास्युटिकल्स ते सगळं फ्लॉप जावन वता मागीर तांणी तांगेले संपत सगळं नश्ट जावन वता लास्ट तांगेले बायल तांकां सोंड उशिल्लें एक साहचर्य येता तांणी भारी कश्ट भोगून तांणी
ट्रान्सलेशन केलेले भागवताचे ये तनी चाय पिमचे वेगे जान दिक्कीत आहे तवता जे बाईलेल तन निंगत आहे तुमका चाय की होड नालारी आमम तवतानी सांगताय मका चाय सोन प्रभु वसनाम तवते दुसून तनी घर सोन संन्यासाश्रम स्वीकार करमत आहे तेंजावनी तनी भारी कष्ट भोगताय से तवले तनी श्रीमद् भागवतांतील एक श्लोक कृष्ण कशिकी भक्ताक तंगेले शुद्ध भक्तींतु हाडता मळले एक यस्याहम अनुगृह्णामि धन नाले तंगेले संबत सद क्षणे हरेहि कशिकी हरण करता हरण कोरनु तंका शुद्ध भक्त कशी करता म्हणतानी उर्दास करचे सगस तशी जावन लास्ट तनी केशव प्रज्ञ महाराजाल थुगुनु संन्यास दीक्षा स्वीकार करूनु राधा दामोदर मंदिरांत तनी पूर्णतया भक्ती लास्ट तनी जायता प्रयास कान तंके जलदूत हरी पाश्चात्य देशामध्ये असले चान्स मिळतात तनी थंग वचुनु अजिया श्रीला प्रभुपाद आले की लेक्चर ऐकतानो तळतान सांगतास श्रीला प्रभुपाद कशी की तनी जलदूतारी तंग दोन हार्ट अटॅक येले तशी तनी अमेरिके पावली अमेरिके पावनी एक 1.5 वर्ष तंका जायत प्रयास सहन करून लास्ट तनी इंटरनॅशनल सोसायटी फॉर कृष्णा कॉन्शियस तजे प्रारंभ केले तशी तनी आगे तनी मात्रांत केल्या स्पष्ट जान श्रीला प्रभुपाद सांगत असत आता श्रीकृष्ण नामाधी जीवोन्मुखे ही जिह्वादो स्वयमेव स्फुरत्यथा ते जिह्वाचे दोन कार्य करताय तरी मसल्यारी आमका ते जिह्वाक शत्रुजान आमका काढ्यात ना तरी मसल्यार ते जिह्वाक आमका मित्रजान काढ्यात आहे आम्ही मित्रजान काढका तरी मसल्यारी ये जिह्वान हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे ते गायन करका तशीच जिह्वान कृष्ण प्रसाद ग्रहण करका तर श्रीला प्रभुपाद सांगतालो आम्ही उतरेत केल्या हागे सक्टागे ये हरे कृष्ण महामंत्राचे कीर्तन दिले ते हिप्पी लोगांक तशीच कृष्ण प्रसाद त्यांनी सक्टे कृष्ण भक्तजान केले तंगेल ते असोसिएशन तवळी ते कृष्णाल नावाक उतलेची पोटेन्सी अस तवळ ते पोटेन्शियल आमकाई अश्रद्धा झामनेशील व्यक्तीलारी आमका तंका हरे कृष्ण महामंत्राचे कीर्तन तुमका श्रीला प्रभुपादाले अनुग्रहान पोळचे काही रीत एक प्लॅटफॉर्म आरी तंतु एक पार्शियालिटी ना व्हाइट जावो रेड जावो नाल्या ब्लॅक अमेरिकेशील जावो नाल्यारी आफ्रिकेन इंडियन श्रीलंकेन पाकिस्तानान कसले गावांतल्यारी सक्ते एक प्लॅटफॉर्म आर बसून एक नमनेन हरे कृष्ण महामंत्र जपून कितनेच मधुर जावनशीन कीर्तन करचे तुमका सगळ्यांक एक्सपिरियन्स मिळलेले एक अनुभव ते एक कीर्तन अटेंड केल्यार आमगेले ते उतुलकी जन्म जन्मांतर केलेले आमगेले ते पाप विनष्ट जावन वता म्हणून आचार्यगण सांगतात त्यावेळी अशी कृष्णाल नाम आम्ही कीर्तन करताय तरी तर मसल्यारी आमकांय ते श्रद्धा नाल्यारी भक्ती एमच्या आशिल्ले चान्स आसा त्यावेळी अशी श्रद्धा एक पावटी दुसरे एक व्यक्ती प्रती येता नाल्यार तांकां येता तरी मसल्यारी मागीर आमकां क्रमेण हे भगवद्गीताचे नॉलेज आमकां दिल्यात त्यावेळी नॉलेज दिना पडेन तांगेली ती श्रद्धा नाल्यार भक्ती इत्यादी आम्ही भक्ती कोरका त्यावेळी 3 विषय आसा संबंध ज्ञान तशीच अभिधेय ज्ञान लास्ट प्रयोजन त्यावेळी हे संबंध ज्ञान इतकी आवय नाल्यारी कृष्णुय जीवुय जामनेशीन संबंध इतकी त्यावेळी संबंध आदिमच आमकां मनान जामका तरी मसल्यारी नॉलेज जामका त्यावेळी नॉलेजच्या सुरवात एक आम्ही देवाल ते नाम एक आश्रय तेच तस बदल कसले आश्रय ना ते दुगुण सांगता 3 पॉइंट सांगता येते वगळ एक उपाय ना वगळ उपाय ना वगळ उपाय ना हरे कृष्ण महामंत्रच है एक उपाय तब ते हरे कृष्ण महामंत्र जप करना पड़े ना आमगेली ती श्रद्धा सट्टाले हृदयांत अस ते भक्तीचे बीज ते जागृत जाता ते जागृत जायना पडे ना
क्रमेण तमनी मगिरी ये भगवद्गीताचे नाल्या भागवताचे नॉलेज तांकां मेळटाय तरी म्हसल्यारी ते संबंधित की कृष्णूय हांवें जे आमचे संबंध जीवूय जे आमचे संबंध की म्हणून आमकां प्राप्त जाता। एक फावटी सनातन गोस्वामी चैतन्य महाप्रभुली एक प्रश्न करत आसा, आमी तितून की भारी कष्टार आसा नाल्यारी मेगेले संबंध इतकी आम इतकी कोर काम चैतन्य महाप्रभु तांकां सांगत आसा इतु म्हळ्यारी जीवाल संबंध खंय हांव कृष्णाल दासू म्हळें तवळे कृष्णाल दास म्हूण कळ्ळें। मागीर नेक्स्ट अजे संबंध आभिधेय अभिधेय म्हळ्यार प्रोसेस प्रोसेस म्हळ्यार भक्ती तवळे आमकां डायरेक्ट एकल्या भक्ती आमकां सिधा दिवच्या वचूना। एक आमी भक्ती डायरेक्ट आमकां दिवच्या वचूना इतु म्हळ्यार ताका श्रद्धा ना तरी म्हसल्यारी तो नेक्स्ट आमचेली काउंटर क्वेश्चन निघतलो। आता कृष्णूची भगवद्गीता सांगत आसा अहम सर्वस्य प्रभवो ना म्हटल्यार ब्रह्म संहितांत ईश्वरः परमः कृष्ण सच्चिदानंद विग्रह अनादिरातिर गोविंद सर्व कारण कारणम तवळे के जे कारण भक्तू तका भक्तेन ना म्हटल्यार ताका कळटा इतु म्हळ्यार हाजे सर्वाचे मूल कारण कृष्णुतम पक्षे हाचेर एक विश्वास नाल्यार श्रद्धा नातील एक व्यक्ती आमी हाजे पासून सांगताय म्हटल्यारी तो तीर्थ जावनी काउंटर क्वेश्चन करतलो। तर ते काउंटर क्वेश्चन करना पडे ना ताजे आमकां आन्सर दिना पडे लास्ट ते एक झगडेर येता झगड्यार आमच्या पेशकेच्या हांग तांकां आदमाची एक श्रद्धा आमचेशीन एक प्लॅटफॉर्म दिवन जावन मागीर हे अभिधेय नाल्यार ते भक्ती प्रोसेसा पासून आमकां ज्ञान दिल्या थोडे भक्ती प्रोसेसार येना पडे ना लास्ट प्रयोजन प्रयोजन कृष्ण प्रेम तवळे हे शास्त्र आमकां शिकूक नाल्यार शास्त्रांतून आमकां ज्ञान हे चिता लक्ष्य आमगेल संबंध देवूय जीवूय जे आमचे संबंधित की मागीर अभिधेय ना म्हटल्यार प्रोसेस प्रोसेस म्हळ्यार भक्ती लास्ट ताजे प्रयोजन प्रयोजन म्हळ्यार कृष्णाले प्रेम आमचे मेळचे बेगेजा हे तीन जाल्यार मागीर भक्ताक ना म्हटल्यार सगळे जीवाक वगळ कसले आवश्यक नाहीच। तेच देखून आता हे कार्तिक मासांत एक एक भक्त उतले प्रयास कान हे दामोदर मास एक एक गर्भांतांकडे तांकां भक्त जावो अभक्त जावो श्रद्धा नाल्यार अश्रद्धा कोणे व्यक्तीक तांकां आग एक तांगेल घरकड वचून तांकां एक परमिशन मात्र दिवचे मात्र उतलकी सेवादारी असे तांणी घरकडे येवन तांगेले समय तांणी निकाल करून तांणी घरकडे येवन देवाल आरती तांगेल देवाल पासून विशयान च्या भव्य रूपान आमकां सांगून दिता तवळे हे एक प्रोसेस तवळे ते प्रोसेसान अज्ञान सुकृती जागृत जाता तवळे खंयचे एक जन्मारी तांकां ते अज्ञान सुकृती करताना भक्ती करूशील एक सुलभ जामशील मार्ग मेळटा तवळे हे मासांत कार्तिक मासांत तो सट्टे प्रयास करता असे च्या भारी चंदेन हे सक्कशी एक एक लांक कृष्ण भावनामृतांत आढ्यात मिळेल ताजे पासून तवळी आजच्या सेशनांत मेन 3 पॉइंट आमकी हे आचार्यान दिमची शिक्षा तवळी कृष्णाल पशके इतुलकी श्रेष्ठता भक्ताल स्थान मिळेल इतुम सांगल्यारी कृष्ण सांगत असं हे ज्ञान तू दिमचान जम दरारी भक्तु इति करता सांगल्यारी हे ज्ञान कशी पण येन केन प्रकारेण कृष्ण भक्त म्हटल्यारी चतुरता तो कशी पण एक चतुरायेन करताना तो हे ज्ञान कशी पण कोण तांकां दिता थोडे प्रदान करना पडे ना नेक्स्ट श्लोकांत कृष्ण सांगत आसा तू हे ज्ञान दुसरे जीवाक प्रदान करता तरी म्हटल्यारी हांव तुका कृष्ण भक्ती दिता तर तेंच तांगेले जिविताचे श्रेयस्कर म्हणूचे तवळे ते श्रेयस्कर आमकां कशी प्राप्त करूयात ते दामोदर मासांत आमकां आगे एक एक गर्भंतान नाल्यार तांकां प्रेरण करून तुमी इतलें करचें एक दिया तुप्पान एक दिया देवाक दाखोवचें तवळे तांतू ये दामोदर आरती महात्म्यांत येता पद्मपुराण म्हणून दिसता म्हाका करेक्ट कळना विसरून वयतलो क्षम करपाक तवळे तांतू ये कार्तिक पौर्णमींतू
देवाक एक तुप्पान दिया दाखयताय तरी मसल्यारी कृष्ण संगतीत मसल्यारी म्हाका वापास दिमचे बेगेजान मेगेल पासून काय नाही आमची तांका साक्षाल कशी की गोपियाल प्रेमांत कृष्ण लास्ट संगत असा आम वापास करचे बेगे मगेल पसा मेगेल हातां काय नाही आमच पूर्ण ज्ञान तांका प्रदान करता है तशीची कार्तिक पौर्णमी तो दामोदर देवाक एक दिया तुम्ही तुपान दाखयताय तरी मसल्यारी ताजे महात्म्या संगतीत म्हणल्यारी आमच तुमका प्रदान करता है ते कृष्ण भक्ती नाल्या कृष्ण प्रेम मेल्यार म्हणजे आमगेल जीवित सार्थक झालं तर आमगेल जे मनुष्य जन्माचे लक्ष्यच तेंचिता हरे कृष्णा थँक्यू सो मच हरे कृष्ण हरे कृष्णा प्रभुजी मस्त मस्त धन्यवाद तुम्ही मस्त छंद कोण आमका 9th ऑफेन्स सांगून दिले असं सो टू प्रीच द ग्लोरीज ऑफ होली नेम टू अ फेथलेस पर्सन ताज विषयी सो कोणाक कसने ह्या विषयारी कसने क्वेश्चन्स असल्यारी तुम्ही प्रभुजीले निमगो येतं चॅट बॉक्सारी घालयत तशीची हरे कृष्ण प्रभुजी हरे भारी कृष्णा ऐकून सांगले हांव मथुरा माताजी हरे कृष्णा प्रभुजी जाल्यार ह्या कसं म्हणल्यार एक पंत आमकां अश्रद्धालू म्हळ्यार जज करची कळना आता आमकां आमगेल शिक्षा गुरुना जप केलवे इता येणीची कसला येणीची म्हणून कितली कीप आता निमगून आमी ह्या भक्ती लायनात आयिल्लीची म्हणटना आमी कोण अश्रद्धालू म्हणून कशे जज करचे ताका पदे पदे आमी सांगील खातीर पुणी तो येता ना सांगील खातीर पुणी ओ निमगिता न्हू म्हूण तो जप करता तशी करतात न्हू अश्रद्धालू म्हणून कशे जज करचे हरे कृष्णा माताजी थँक्यू वंडरफुल क्वेश्चन आमकां ते जड्ज करूंक भारी प्रयास तेमचे आसा काही प्रकार अशील व्यक्ती आमकां मेळटले आमगेले दृष्टीरी भक्तजन ऍक्ट करचे आसतले फक्त तांगेले हृदयांत इतली म्हळ्यार जड्ज करूंक भारी प्रयास आसा तावळी अश्रद्धालू व्यक्ती तावळे आमकां कशी ते मनाक करूया तरी मसल्यारी मेन आमगेले गुरु मात्र ते मनाक करूं आसतले दरारी तांकां तांगेले जिवितांत नाल्यार तांगेले जिवितांत कसले परिवर्तन येता असं म्हळें आमकां नोटीस करूयात एक चीज मागीर ते म्हळ्यार आमकां नॉर्मल जान रियलायज करूयात एक भक्ती करचे व्यक्ती तांगेले आचरण आमी तांणी जावन आमगेले व्यवहार करचे वेळार आमकां मनान जमचे आसता एक कशी तांणी एक सिच्युएशनाक फेस करचे म्हळें उतले तर म्हाका कळटा चड जान म्हाका कळना हरे कृष्ण माता बाकी कोणाक सांगयात कोणी करता आसले हरे कृष्ण प्रभुजी हाची मिनिंग तस जाल्यार अशी म्हळ्यार अशी की फॉर एक्झाम्पल आता एक फेथलेस पर्सन आसा सो आमी ताका स्टील आमी ताका प्रीच कोरका बिकॉज श्री कृष्ण परमात्मान आमकां सांगला की प्रीच कोरका म्हणून हरे कृष्ण प्रभू या प्लीज या प्लीज माताजी कंटिन्यू हा सो तशी आता आमी तांकां प्रीच करता सो त्या हगूर ताका तो भक्ती मार्गार येतरी आमकां ताजे पाप जेवो ऑफेन्स आमकां याना म्हूण तशी ताजी मिनिंग की नाही माताजी कृष्ण सांगात ती सांगल्यार आमकां आचार्य सांगून दिता म्हळ्यार आमी डायरेक्ट प्रीच करचे पेशके तितले चांग म्हळ्यार देवाल नाम मदीमका तेंदुकून आमी हते चल्यार हरे कृष्ण महामंत्र जप करू सांगताय डायरेक्ट प्रीचिंग करचे आमकां कळना न्हय तांगेले तांणी डायरेक्ट स्वीकार करतले म्हणून आमी पाले एक सत्संगा वचना पडे ना तांणी आर्ग्यू करतली ये तिदुकून ते तिदुकून तावळी तांकां उणेपण एक श्रद्धा आसता तरी मसल्यार ते आमगेल कारणान करतना तांगेली ती श्रद्धा
नीचे बच्चानज तवली बेटर तंका ये हरे कृष्ण महामंत्रान करताना कृष्णाल पोटेंसी पूर्ण जाम कृष्णाल नावांत यस तवली ताजे बेस्ट एग्जांपल शिशुपाल नालारी शिशुपालाल का धाम्य दिक्चयताय तरी मसलारी शिशुपाल कृष्णावतारांत तंका मुक्ती मिळता तांनी तांगेल प्रीवियस जन्मांत रामावतारांत तंका मुक्ती मिळणी तांचे मूर्तज्ञान आशिल्ले हिरण्याकशिपू नाल्यार तांगेले ते जीवितांत तांकां मुक्ती मिळना पाशे शिशुपालाल वत हारी आमी दिखतायसे कशी की कृष्णाक तांणी तांगेले आत्मा तंतु लई जतायसे तशीच अजामिळाल कदा अजामिळ नारायण म्हळेले एक नाम जपून तो कशी की एक उच्च स्तरार पामता तशी तरी म्हटल्यार कृष्णाल नाम जप करताय तरी म्हटल्यार ताचेले पोटेंसी आसा तर ते पोटेंसीन करताना ताका श्रद्धा येता म्हणटा आचार्य सांगून दितात हरे कृष्ण माता थँक्यू प्रभुजी आणि कोणाक कसले क्वेश्चन्स असकी हरे कृष्णा मधुरा माताजी माताजी म्हाका कळना सांगिल्लें करेक्ट वे म्हणून कळना माताजी हरे कृष्ण प्रभुजी या हरे कृष्णा माताजी प्लीज प्रभुजी म्हाका अशी एक डाऊट आम्ही दामोदर आरती करताच ऑनलाईन ते आम्ही ऍक्च्युअली एक विंगड जना इन्स्पायर करची खातीर दामोदर आरती करा म्हणून इन्स्पायर करच्यागी ते एक वे ऑफ प्रचार गी तशें गी प्रभुजी या करेक्ट माताजी प्रचार येता ते ऍक्च्युअली या प्लीज प्लीज ऍक्च्युअली मेगल चेल्लो डेली मेगल उठ दामोदर आरती करता आजी तो म्हाका निमगीत आसा तुगेल व्हिडिओ न्ही ऑन दवन कसं नाही अशी भक्ती आम्ही प्रितीन देवाक हें करची की तू व्हिडिओ ऑन दवन करची कसला तशी एक नमुना ताका कशी समजाय सुच म्हणून ताका भक्ती ना म्हण नाही ताका भक्ती आसता श्रद्धा आसता मेगल उठ करता डेली म्हळ्यार तशी हें नाही जाल्यार मेलबा म्हणवर तशीच लायक व्हिडिओ ऑन दवरन कसं ना तशी रेग्युलर करताच आमी दामोदर आरती करांत मस्त वर्सता करून जाल्यार त्या चेडवालांनी ते क्वेश्चन तांकां कशी आन्सर करता म्हणून आमकां कष्ट जाता माताजी चांग काय इथं मग सांगल्यार आमकां जड्ज करूशीन राईट ना आम्ही कशी कर जड्ज करचे आम्ही इन जनरल सांगिल्लें ता कशी आम्ही प्रचार करचे म्हण तवळी दुसऱ्याक आमकां कळना न्हय अच्छा एक पावट ये वाल्मिकी मुनी कशी केसिल्लो एक पावटी उतले अत्याचार करचे एक व्यक्ती आशिल्लो तवळे आमकां कळना एमचे समयारी आम्ही दिक्कूचे व्यक्ती एक वरिष्ठ संन्यासी जातोल की ना देवाल भक्त जातोल की ना म्हळ्यार आमकां कळना तर आमकां जड्ज करचे बेगेशन रायट आमकां येना तवळे आमकां आमगेले म्हाका मेगेल पासून जड्ज करयात नतना दुसऱ्या पासून जड्ज करूशन रायट ना मागीर हे म्हणल्यार हे उतलेची टेक्नॉलॉजी आसा तवळे टेक्नॉलॉजी आमकां उतले प्रचारात युटिलायज करयात म्हळें हे ऑनलायन माध्यमांतून करचे चांग येता एटलिस्ट तांकां हे इतकी म्हळें तांकां एक इन्क्विसिटी येताच न्हय हे इतकी करताय तुमी मागीर आमकां धीरे क्रमेण आमकां सांगून दिवया तांकां हे सरळ जावन आशिल्ले उपाय अशी कार्तिक मासांत तुमी देवाक एक दामोदर देवाल दामोदर लील आमकां सांगून दिवया तर तांणी एक इन्क्विसिशन नाल्यार क्वेश्चन करताय तरी म्हटल्यार तांकां एक श्रद्धा आसा तर तांकां आमगे स्टार्टिंग करना फुडें आमकां मनान येतलें न्हय तांकां इंट्रस्ट आसा की ना की म्हणून ते इंट्रस्ट आसा तरी म्हटल्यार मागीर आमकां चड प्रीच करया ना म्हटल्यार इंट्रस्ट ना तरी म्हटल्यार आमकां शिक्षा गुरुवातून शिक्षण मेळचंच न्हय आमकां हत्तें राबोवंक कशी की प्रीच करता म्हळ्यार सगळ्यांक शिक्षा मेळचें आसा आतां मथुरा माताजीने सांगिल्लें कशी कशी की म्हणून सगळें आमकां हत्तें राबोवंक तें देवाल नामची नाल्यार उतले तुमी केल्या पुरो बस हरे कृष्ण माताजी हरे कृष्ण प्रभुजी वय आमकां पळोवन तांणी करता ती जाल्यार तांकां मस्त क्वेश्चन्स आसता चेडवांक नॅचरल या क्वेश्चन चांग जाता तशें क्वेश्चनान तांणी इतकी ते रियल जाण जमच्या की नाल्यार आमचे जावन फायट करचे क्वेश्चन म्हळ्यार आमकां क्वेश्चनान करतना आमकां मनान जातालें तांगे मूड कशी की म्हूण आर्ग्यू करचे बेगे जावन की ना म्हटल्यार फायट करचे बेगे जावन की ना म्हटल्यार तांकां रियली इन्क्विसिशनान करतना तांणी निंगुची की म्हळ्यार आमकां तांगेले क्वेश्चनान ते अप्रोचान आमकां मनान करयात
धन्यवाद. हरे कृष्ण. आणि कोणाक कसले क्वेश्चन्स असकी प्लीज निमगू येत तानी. सो कोणाक कसले क्वेश्चन ना जाल्यार हांव जस्ट थोडे अनाउन्समेंट आसा त्या सांगता मागीर आमी मुखार सुया. सो 21 फ्रायडे एकादशी आसा. सो कोण कोण भगवत गीता वाचूचेक इंटरेस्टेड आसा ती त्यांनी विद्या पै माताजी का भारती पै माताजी का नाव दिवेत. मागीर सॅटर्डे का हर ग्रेस मथुरा माताजी तांगेले सेशन आसा नरकासुरा विषयी. सो प्लीज पुरा लोकांना अटेंड करता म्हणून हांव निमगून घेता. मागीर 27 थर्सडे भजन संध्या आसा श्री वासुदेव घोष बेस्ड ऑन दॅट. सो तांतू पुरा लोकांना पार्टिसिपेट करता. इन केस तुम्ही सिंग करू असल्यार भजन प्लीज तुम्ही नाव दिवेत. सेकंडली ना जाल्यार तुम्ही एटलिस्ट पार्टिसिपेट करून पुरा लोकांना प्रोत्साहन कोरेत. मागीर तशीची आता आमी आज 9th ऑफेन्स ऐकून आयल्याची. सो लास्ट ऑफेन्स बाकी आसा 10th. सो ते मागीर ताजे नेक्स्ट सेशन. मागीर नेक्स्ट येवच वार दीपावळी आणि गोवर्धन पूजा आसा. सो तशीची पुरा लोकांना तांतू त्या फेस्टिवलांतू पार्टिसिपेट कोरका म्हणून हांव पुरा लोकांना निमगून घेता. सो कोणाक कसली क्वेश्चन ना जाल्यार हांव प्रभुजी का मस्त मस्त धन्यवाद करता तांगेले ह्या सेशनाक. सो तांणी आमकां चंद रितीर आमकां सांगून दिला की 9th ऑफेन्स कसं म्हणू आणि कशी आम्ही देवाले नाव प्रचार कोरेत. कशी संबंध देवाल फर्स्ट संबंध स्टार्ट कोरनू तशीची मागीर त्याची प्रोसेस भक्ती प्रोसेस कसं नाही ताजी मागीर त्याची प्रयोजन कसं लायक कृष्ण प्रेम त्याची प्रयोजन म्हणून आमकां सांगून दिला. तशीची त्यांनी आमकां एक्झाम्पल दिताना रामानुचार्या तांगेल एक्झाम्पल दिला आणि सांगला तांकां त्या नामाचे विषय सांगतरी की हे कोणाक सांगू नजे तितलं म्हणून. बट स्टील त्यांनी प्रचार करचे खातीर त्यांनी पुरा गांवच्या कापोवन ताजे विषयी ताजी इम्पॉर्टन्स सांगून दिला नामा विषयी. तशीची मुखारसून प्रभुजीन सांगला की कशी लायक देवाल नाव आणि देव काय विंगड नाही नाची. सो त्यांनी तितले पोटेन्सी आसा कृष्ण आणि कृष्ण नामांतू तितले पोटेन्सी आसा. सो कोणाक भक्ती येवची असल्यार ते कृष्णाल नाव घेतानाची महामंत्र जप करतानाची ते ऑटोमॅटिकली त्या भक्ती येऊ का म्हणून. सो तांतू आमकां कळटा की बदलची आमी मुखारसून तांकां ताजे विशय आनी लायक प्रीच कोरका की ना ह्या विशयारी मुखारसून. सो त्या आमी लक्षा भितर घेवन मुखारचे लायक भगवत गीताचे विषय असतो जेव्हा आनी कसं तांतू आणि मुखार फेतांत मुखार वचका जाल्यार ताजे विशय सांगता जाल्यार आमी त्या विशय थिंक कोरनूची मागीर मुखार सुका नाजाल्यार त्या एक व्हड ऑफेन्स जाता तशी म्हणून. सो मस्त मस्त धन्यवाद प्रभुजी. तशीची आणि कसं ना जाल्यार कोणाक कसं क्वेश्चन ना जाल्यार हांव नरसिंह प्रणाम मंत्र सांगून आरती सांगून ह्या सेशन कैद करया. Hare Krishna. Thank you so much, Mataji. Thank you for the seva. All glories to Srila Prabhupada. Hare Krishna. थँक्स भागवत पुराण कोंकणी आमकां काय ऑपॉर्च्युनिटी दिल्ले आणि हांव ह्या उलयतना कसं चुकल्यार असल्यार प्लीज तुम्ही पुरा लोक म्हाका क्षम करता. हरे कृष्ण. नमस्ते नरसिंहाय नमस्ते नरसिंहाय प्रह्लादल्लाददायिने हिरण्यकशिपूरवक्षः शीलटङ्क नखालाय इथो नरसिंह परतो नरसिंहो इथो नरसिंहो परतो नरसिंहो यतो यतो यामि ततो नरसिंह बहिर्नरसिंहो हृदये नरसिंहो नरसिंहमदिं शरणं प्रपदे तव कर कमलवरे नखा अद्भुत शृंगाम दलित हिरण्यकशिपु तनुभृंगाम केशवधृता नरहरिरूपा जय जगदीश हरे
जय जगदीश हरे। केशवधृता नरहरि रूपा जय जगदीश हरे। जय जगदीश हरे। जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव। जय भक्त प्रहलाद जय भक्त प्रहलाद जय भक्त प्रहलाद जय भक्त प्रहलाद। निताय गौर हरि बोल हरि बोल हरि बोल। निताय गौर हरि बोल। जय जय प्रभुपाद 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 जय जय प्रभुपाद। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। हरे कृष्णा. सो पुरा लोकाला अनुमती असल्यारी हे सेशन आम्ही हांगा कैद करूया. हरे कृष्णा.